ब्लॉक झाला म्हणून आमची गाडी कॉला घातली आम्ही इमिडिएट बाहेर सर्विस तुम्ही कसे बाहेर तुझ्या आम्ही नाचता पाहिजे कोण इंजर्ड बी झाला की नाही इंजर्ड कोण जाऊ ना पडलेलं 5 सुमार असेल पण आमचा दिला कंट्रोल मग 8 सुमार कॉल दिला आम्ही आमची गाडी ते कॉला बाहेर पडली आम्ही येईल त्याची समजा इमिडिएटली टर्न आउट केला फोन घाल मस्त फोन घाल मार ओके मार मारे मी आला पाया